नमस्कार, तुमचं स्वागत आहे मम्मीज किचन कट्ट्यामध्ये. आज तुमच्यासाठी मी घेऊन आले मिक्स पराठा, मुलांचा आवडीचा हेल्दीचा. ह्याच्यामध्ये सगळे मिक्स व्हेजिटेबल पराठे आहे. हा मुलांच्या आवडीचा तुम्ही पाहू शकता पूर्ण कसं ओपन झालेलं आहे. तर काही सिक्रेट टिप्स मी सांगणार आहे, त्याप्रमाणे तुम्ही करू शकतात. पराठा यम्मी यम्मी आणि गरमागरम आणि हेल्दी आहे मुलांना आणि मुलांच्या पोटात त्याच्याने ह्याच्यानेच व्हेजिटेबल्स पोटात जातात. पोरं सहसा व्हेजिटेबल्स खात नाही, मुलांना आवडत नाही. सगळे व्हेजिटेबल्स आहेत. ह्याच्यामध्ये मी कोबी, गाजर, शिमला मिरची आणि फरसबी घेतलेलं आहे. सगळं छान बारीक आहे. पाहू शकता किती छान पटकन बारीक कट करून घेतलेलं आहे. अशामध्ये सगळं बारीक कट करून घ्यायचं आहे. त्यासोबत आपल्याला लागणार आहे, इथे मी आलं घेतलेलं आहे, मिरच्या घेतलेल्या आहेत आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या हिशोबाने आलं मिरची ॲडजस्ट करू शकतात. मी पॅन गरम करायला ठेवलेलं. ह्याच्यामध्ये मी आता अर्धा चम्मच इतकं तेल टाकणार आहे. आपलं तेल गरम झालं की ह्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आलं आणि मिरची. छान तेलावर छान फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला. हे तेलावर छान फ्राय झालं की आपण ह्याच्यामध्ये टाकणार आपले व्हेजिटेबल्स. आपण जे कट केलेले आहेत ते व्हेजिटेबल्स आपल्याला टाकून घ्यायचे आणि छान ह्याच्यात कोबीमुळे ॲक्च्युली आपण डायरेक्ट पण आपण पराठा करू शकतो, पण कोबीचं पाणी सुटतं. सो त्याच्यामुळे आपण अगोदर सगळ्यातलं पाणी काढून घ्यायच्यामुळे छान हाय फ्लेमवरती छान फ्राय करून घ्यायचे सगळे व्हेजिटेबल्स. आपल्याला हे खाताना पण कचकच लागणार नाही, कच्चापणा वाटणार नाही. त्याच्यामुळे मी सगळे हे छान तुम्ही पाहू शकता की छान आपल्यातलं सगळ्यातलं पाणी निघून गेलेलं ड्राय झालेलं आहे. मी ते 100 ग्रॅम पनीर घेतलेलं आहे. ऑप्शनल आहे, तुमच्या तुम्ही टाकू शकता, नाही टाकला तरी काय प्रॉब्लेम नाही आहे. तर आता आपण ह्याच्यामध्ये टाकूया. आता हे छान फ्राय करून झाल्यावरती आपल्या ह्याच्यामध्ये मसाले आणि कोथिंबीर टाकायची आहे. ह्याच्यामध्ये मी थोडं गरम मसाला टाकलेला आहे. गरम मसाला, चाट मसाला टाकलेला आहे, आमचूर पावडर टाकलेला आहे, धना पावडर, जिरा पावडर आणि थोडंसं चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे. आणि मी काश्मीरी रेड चिली पावडर ह्याच्यात ॲड केलेली आहे. थोडंसं स्पायसी, एकदम स्पायसी नाही, मुलं खाणार तुम्ही स्किप करू शकतात, पण ही काश्मीरी चिली पावडर स्पायसी नसते. सो हे छान मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला मसाले पण छान मिक्स करून घ्यायचे, भाजी शिजवून घ्यायचे. म्हणून मसाले शिजल्यावर ह्याच्यामध्ये आपल्याला टाकायचे कोथिंबीर. आता आपले सगळे मसाले छान मिक्स झालेले आहेत. आता त्याच्यावर आपण टाकूया कोथिंबीर छान हिरवीगार आणि परत हे छान परतून घेऊया आणि मग गॅस बंद करून घेऊया. म्हणजे थंड झाला सारण आपण पराठा बनवायला घ्यायचा आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. तो गॅस बंद केलेला आहे मी. छान मिक्स करून थंड होऊन देऊया. आपण चपातीला जसं पीठ मळतो तसं मी हा पीठ मळवून ठेवला होता अगोदरच आणि याच्यामध्ये तेल टाकून आपल्याला पुन्हा छान मळून घेतला मी. आणि याच्यात गोळे तुम्हाला 3 टाईपमधले पराठे दाखवणार आहे मी. एक डायरेक्ट पराठा, जो डायरेक्ट आपण करतो तसा, आणि 2 टाईपमधले. त्यासाठी पूर्ण व्हिडिओ नक्की बघा, तर असे तुम्हाला समजणार नाही. सो आता मी पिठाचा एक गोळा करून घेतलेला आहे. आपण मोदक करतो त्याप्रमाणे आपल्याला करायचं आहे. आमच्या घरात हा पराठा सगळ्यांना खूप म्हणजे खूप आवडला आहे. माझ्या मुलांनी तर 2-2 खाल्ले आणि त्यालाही बोललं की मम्मा खूप वाव, मम्मा मस्तच झालं आहे. सो असं आता आपल्या पुरणपोळी करतो त्याप्रमाणे आपल्याला सगळं बंद करून घेऊन मग लाटायचं आहे. दुसरा प्रकार म्हणजे पापडाची प्रेस मशीन आहे. ह्याच्यावरती सुद्धा तुम्ही करू शकतात. तुम्ही पाहू शकता मी एक गोळा घेतलेला आणि त्याच्या प्रेस करून असे चपातीसारखं शेप केलेला आहे. तुम्हाला तितकं तुम्ही पातळ करू शकता. त्याच्यावर एवढंच पातळ होतं. अशा प्रकारे मी 2 सेम चपात्या करून घेतलेल्या आहेत, वेगवेगळ्या टाईपमधले. वेळ होतो, पण मला तर ही पद्धत फार आवडली. ह्याच्याने पराठा आपला छान फुलला जातो आणि खूप छान होतो. सो मला ही पद्धत फार आवडली आहे. अजून एक टाईपमध्ये केलेला आहे मी, तुम्ही तो पण बघू शकता, पण मला हे इझी वाटलं म्हणून मी ह्या प्रकारे केले पराठे सगळे माझे. आता मी बघून बघते, दोन्ही चपात्या मी करून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला सारण छान भरून घ्यायचं, पूर्ण पसरवून घ्यायचं आहे सारण.
सारण भरून झालं की दुसरी आपण 2 चपाती, एक चपाती खाली आणि एक चपाती वरती टाकायची आहे. आणि आपल्याला पूर्ण असे पॅक करून घ्यायची आहे. ती कळ्या त्याच्याने बंद करून घ्यायची आहेत. ह्याच्याने काय होणार, तुमचा पराठा आहे ना तो छान फुलला जातो. आणि पुन्हा आपलं असं बंद करून असं ठेवायचं नाही. हे पुन्हा आपल्याला थोडंसं गव्हाचं पीठ लावून पुन्हा मळून घ्यायचे आपल्याला पीठ. अजून दोन्ही साईडने पीठ लावून हे छान आपल्याला जितकं लाटता येईल पातळ तितकी पोळी लाटून घ्यायची आहे. ह्या टाईपमध्ये नक्की करून बघा, खूप छान होतात पराठे, यम्मी होतात, खूप टेस्टी लागतात. अशा प्रकारे चपात्या करून घेतलेले आहेत. अजून एक प्रकार तुम्हाला मी दाखवते. आपल्याला दोन्ही चपात्या, आता ह्याच्या पुढे आवाज असणार माझ्या मुलाचा, तो माझ्या एडिटिंग करायला मदत करत होता. तुम्हाला नक्की आवडेल म्हणून मी माझं पुढे एडिट करते, ते फक्त बघा. चला आता भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तो बाय बाय, टेक केअर. बस हॅलो थांब ना, सांगते. असंच ठेव चालू, असंच चालू. तू मम्मा माबा दे जा. मम्मा मस्त वाटतो. मस्त वाटतो. इजी ना. इथे मोठे का तुझा? हा दीदी पप्पा जाऊ काय बिल बनवायला. नको पप्पा ना, आता थकून आले का कामावर. माझा हात दुखला झाला आता थोडंसं करायला. आता 2 झाले. नाही मी ते करेन, ते पप्पा एवढं झालं आता. हे का टाकलं? हे का टाकलं मम्मा? हां हे का टाकलं? व्हेजिटेबल्स आहेत. व्हेजिटेबल्स का टाकले? पराठा व्हेजिटेबल्स मिक्स व्हेज पराठा आहे ना तो. असं नको टाकू. हां तुम्ही का पकडे? पप्पा पकडे. पकड ना, मम्मीचं शूटिंग चालू आहे. बोलू नको, बोट लांब ठेव, असं ठेव. व्हेरी गुड, शिकलात मम्मीकडनं. याय मी पबजी घ्या. तुम्ही बघा. मी जाऊन शिकणार. मम्मी देवपर्यंत ना दिसत अब नाही दिसायला बघा ते व्हिडिओ. कसं मुली घालतो? अरे काय मुली घालतो. मम्मा हे घेणार आहे. तुम्ही जो हा तवा बघतो हा बीडचा तवा आहे. मी ऑनलाईन मागवलेला आहे. तुम्हाला जर हवा असेल तर तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. मी तुम्हाला ह्याचा नंबर देईल की कुठून मागवला. मी 1000 रुपीजला मागवलं, प्लस शिपिंग चार्जेस फ्री होतं. सो मी अगोदर बटर टाकलेलं आहे. मी बटर नाही टाकला तरी चालणार आहे, ऑप्शनल आहे. आणि आपल्याला छान दोन्ही साईडने छान खरपूस भाजून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता माझा पराठा नंतर किती छान फुलला जातो. छान आपल्याला फ्राय करून घ्यायचं आधी एक साईड. आता एक साईड छान फ्राय मी हे झालेली आहे. आता दुसरी साईड आपण ठेवूया फ्राय करायला. तुम्ही पाहू शकता आपला पराठा, हा पराठा जो आहे जो मी 2 चपात्यां करून केला होता त्याप्रमाणे केल्यामुळे. ॲक्च्युली यूट्यूबला सगळेजण असंच बनवतात पण दाखवत नाही ॲक्च्युली ते. पण मला तुमचे सगळं शेअर करायचं असतं, काही खोटं दाखवून. जे छान आहे तेच मी दाखवते, जे छान नाही ते मी दाखवत नाही आहे. सो तुम्ही पाहू शकता माझा पराठा थोडा बऱ्यापैकी फुललेला आहे. असा पराठा फुलला जातो छान असा. हे बघा किती छान पराठा आपला फुललेला आहे. सेम बाजारासारखी टेस्ट लागते. आणि बीडचा तवा असल्यामुळे ह्याची टेस्ट एकदम बाजारासारखीच असते.
एकदम यम्मी आणि हेल्दी पण आहे. बेडचा तवा आहे, मुलांसाठी हेल्दी. पराठा आपला छान फुलला आहे. अशा प्रकारे सर्व पराठे माझे फुलले होते आणि छान झाले होते आणि गरमागरम तुम्ही दहीसोबत किंवा टॅमॅटो केचपसोबत खायला देऊ शकतात मुलांना. तशा प्रकारे सगळे पराठे मी करून घेतलेले आहेत. चला आता भेटूया आता नेक्स्ट व्लॉगमध्ये.